तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या DC क्रिएशन यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तर तुम्ही बघितलाच असेल, डेमो तर तुम्ही बघितलाच असेल। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि ते सबस्क्राईब करायचं विसरू नका। तुम्हाला एडिटिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम असेल, तुम्ही आपल्याला असं इंस्टावर जायचं आणि सर्च करायचं ॲनोक्रिएशन MS37 म्हणून, तर DC क्रिएशन म्हणून सर्च केला तरी आपलं चॅनल येऊन जाईल। DC क्रिएशन केली येऊन जाईल आणि तुम्हाला जर एडिटिंगचं पूर्ण मटेरियल जर फ्रीमध्ये पाहिजे असलं तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा। मित्रांनो, कोणताही वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओवर वळूया। तुम्ही लाईट मोशन डाउनलोड करून घ्या, नसेल केलं तर आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण लिंक आपण पिन केलेला मेसेज आहे तिथून जाऊन डाउनलोड करा, नाही तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी दिलेली आहे। ओपन झाल्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला XML फाईल दिलेली आहे, तर ती XML फाईल इम्पोर्ट करून घ्या। नसेल करता येत तर व्हिडिओ बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे। त्यानंतर XML फाईलचा जी मी XML फाईल जी दिलेली आहे ती अशी ओपन करून घ्यायची। त्यानंतर बघायच्यात काही मी फोटो ॲड केलेले नाहीत, काही ठेवलेले आहेत तुमच्यासाठी मुद्दाम, तर या प्लसवाला आयकॉनवर जायचं, इमेज आणि व्हिडिओवर जायचं, व्ह्यूवॉलवर जायचं। त्यानंतर मी तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे, त्या मटेरियलमध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व जी फाईलमध्ये सर्व आहे जे तुम्हाला फोटो लागतील जे ॲड करायचे, आणि प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं। त्यानंतर इथे जाऊन असं हे याच्यावर दाबायचं, त्यानंतर कट होईल आणि सेकंड बीटवर सेकंड फोटो ॲड करायचा। आता तुम्हाला सांगितलं असेल, सांगितलं मी कसा करायचा फोटो ॲड, काय करायचं, असे फोटो ॲड वन बाय वन करून घ्या। त्यानंतर फुल स्क्रीन आहे का नाही तेही बघून घ्यायचं, नसेल तर फुल स्क्रीन करून घ्यायचं। तर या फोटो आपण डबल ॲड होत आहे, फोटो घेत आहे, हा फोटो मला इथं जायचं आणि तुम्हाला फुल स्क्रीन करून घ्यायचं नसल्यास। नंतर पुन्हा एक फोटो ॲड करायचा आहे, इथला फोटो करायचा ॲड आपल्याला। नावाला पडतो आणि आपले फोटो ॲड करणं झालेले। त्यानंतर बघा, हे फोटो जे आहेत असे हे याचे खाली खाली घ्यायचे थोडे थोडे, ठीक आहे, झालं। त्यानंतर आपल्याला याला इफेक्ट लावून द्यायचा। तुम्हाला असाल मी इफेक्ट कसे लावायचे, तर मित्रांनो हे बघा, हे जे आणलेले फोटो याच्यावर जायचं आणि इफेक्टवाल्या ऑप्शनवर जायचं, 3 डॉटवर जायचं आणि इथून कॉपी करून घ्यायचं। त्यानंतर आपल्याला ज्या फोटोला इफेक्ट लावायचं आहे त्या फोटोवर असं जाऊन असं इथे इफेक्टवर जाऊन इथे 3 डॉटवर जाऊन असं पेस्ट करून घ्यायचं। त्याला प्रत्येक फोटोला तुम्ही पेस्ट करून घ्या अशी, इथे सांगितलं आहे कसा करायचं पेस्ट। मी फक्त स्पीडमध्ये करणार, मी हळूहळू करा, काही प्रॉब्लेम नाही। त्यानंतर असं पहिले पेजवर यायचं आणि प्लसवाला आयकॉन दाबायचं, इमेज आणि व्ह्यूवॉल करायचं आणि आपल्या फाईलमधून PNG दिलेली आहे, शॅडो PNG, त्याला अशी घ्यायची आणि इथे याला फिल स्क्रीन करायची। त्यानंतर याला पूर्ण व्हिडिओवर लावून घ्यायची, ठीक आहे, अशी। त्यानंतर जर प्लसवाल्या आयकॉनवर दाबून व्ह्यूवॉल करून झिप फाईलमधला आपला नाव घ्यायचं आहे आपल्याला। थोडंसं साईज कमी करतो आणि याला सुद्धा आपला पूर्ण व्हिडिओवर ठेवून देऊया, ठीक आहे। थोडंसं नाव मोठं करतो,
आणि या नावाला एक आपण इफेक्ट देऊन देऊ. याचा इफेक्ट कॉपी करायचा असा. त्यानंतर या नावावर असा पेस्ट करून द्यायचा नेम BNG. त्यानंतर हे बघा नाव कसं असं चेंज केला. आणि आता त्यानंतर एक काम करायचं आपल्याला, जिथून फास्ट बीट सुरू होतील आपल्याला एक इफेक्ट लावायचा आहे. सांगून देतो मी. आपल्याला इथं 8 सेकंदावर जायचं आहे. इथे जाते वर इथं प्लसवाला आयकॉनवर दाबून इथं दाबायचं आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं. याचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला. याचा कलर आपल्याला व्हाईट ठेवायचा आहे आणि याला पहा आपल्याला इथं इथपर्यंत ठेवून घ्यायचं. त्यानंतर याची जसं आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आणि लास्टवर जाऊन याला इकडं करायचं आणि इथून याला कट करायचं. समोरचा भाग येतो असं कट करून घ्यायचं. त्यानंतर बिल्डिंगवर जाऊन ऑफिसची अशी थोडी कमी करून घ्यायची आणि याला एक इफेक्ट द्यायचा आपल्याला, फ्लिकर नावाचा. ॲड इफेक्ट करायचा आणि मी इफेक्ट सांगतो तुम्हाला. बाद ऑपेसिटी व्हिजिबलवर जायचं आपल्याला आणि हा ब्लिंकवाला इफेक्ट असा स्टँडर्ड सेटिंगवर लावून घ्यायचा. त्यानंतर याचा पहिला टोका लिहायचा आपल्याला, इथं प्लस द्यायचा आणि इथं लास्टला जायचं आणि इथे पूर्ण करून घ्यायचं. त्यानंतर याला आपण एक इफेक्ट, एका फोटोला इफेक्ट दिलेला आहे बघा. या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्यानंतर जाऊन याला पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर याची दोन्ही इफेक्ट अशी कॉपी करायची आणि या सेकंडवाल्या याला असं त्याला द्यायच्या आणि याच्या बिल्डिंगवर जाऊन ऑपोजिट पोझिशन कमी करायची आणि याला इथं असं पेस्ट करून घ्यायचं. आपला व्हिडिओ हा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन स्टेटस घेऊन येत असतो. तुम्हाला असेच ब्रँडेड स्टेटस बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायचं विसरू नका. तुम्हाला जर काही जरी प्रॉब्लेम असेल एडिटिंगमध्ये तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करा, मी तुम्हाला त्याचा नक्की रिप्लाय देऊ. त्यानंतर इथे एक्सपोर्ट ऑप्शनवर एक आपला ओव्हरले व्हिडिओ आपण ॲड करायचा आहे. प्लसवाल्या आयकॉनवर जाऊन इमेजवर जाऊन व्ह्यू ऑलवर करायचं. त्यानंतर इथं एक फाईल म्हणून दिलेली मी, त्याच्याने तुम्हाला मी हा ओव्हरले व्हिडिओ दिला. त्याच्या प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि याला असं फिल स्क्रीन करून घ्यायचं. त्यानंतर बेंडिंगवर जाऊन लाईटवर जाऊन स्क्रीनवर करायचं. त्यानंतर याला असं लास्टचा भाग याचा कट करून टाकायचा आहे आपल्याला, कट करायचा. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण आली तर मला इंस्टावर तुम्ही रिप्लाय करा. हे खूप एवढं ट्रेंडिंग चालू आहे याचं की खूपच. तिथं असं करायचं, ॲडवर क्लिक करायचं. त्यानंतर व्हिडिओवर आपल्याला जी फ्रिक्वेन्सी ठेवायची ती ठेवू शकता. त्यानंतर एक्सपोर्टवाला ऑप्शनवर टाकून द्यायचं. मित्रांनो, एक्सपोर्ट होईपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायचं विसरू नका आणि तेवढं कमेंट करून टाका. धन्यवाद मित्रांनो.